to Evision, India's #1 leading HR and IT recruitment company. Join Evision, join job. हॅलो एव्हरीवन, माझं नाव राजश्री बडोले आहे आणि मी इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन इंजिनियर आहे. त्याच्यानंतर मी PGDC डिप्लोमासुद्धा केलेला आहे सायबर फॉरेन्सिक अँड रिलेटेड लॉमध्ये. मला टेक्निकल फर्ममध्ये जायचं होतं, पण मला तेव्हा काही नॉलेज नव्हतं तेवढं. त्याच्यामुळे मी एव्हिजन जॉईन केलं आणि एव्हिजनचे सेशन्स केले आणि त्याच्या थ्रू मी आता NTT डाटा कंपनीमध्ये प्लेस झाली आहे ॲज अ सिनियर हेल्प डेस्क आणि माझं पॅकेज आहे 4 लाख पर ॲनम. सो अँड ह्या क्लासेस थ्रू मला खूप काही शिकायला मिळालं. माझं कॉन्फिडन्स इन्क्रीज झाला आणि मला जे टेक्निकल नॉलेज नव्हतं त्याच्याबद्दल मला खूप काही माहिती झालं. जसं नेटवर्किंग आहे, राउटिंग आहे, वेगवेगळे कमांड्स आहेत, वेगवेगळे प्रोटोकॉल्स आहेत, विंडोज सर्व्हर आहे, DSCP, WDS, व्हर्च्युअलायझेशन काय असते, Office 365 काय असते, आउटलुकमध्ये कोणते इश्यू येतात, आउटलुकचं बेसिक कॉन्फिगरेशन काय असतं, वेगवेगळे ट्रबल शूटिंग काय असतात, एक्सचेंज सर्व्हर काय असते, Office 65 काय असते, सायबर सिक्युरिटीचे अटॅक्स काय असतात, त्याचे प्रिव्हेन्शन काय घेतलं पाहिजे आपल्याला, हे सगळ्यांबद्दल मला ह्या क्लासेस थ्रू कळलं. सेशन्स खूप इंटरॅक्टिव्ह होते, टीचरसुद्धा खूप इंटरॅक्टिव्ह होते. ते सेशनमधनं तुम्हाला क्वेश्चन आन्सर करतात, इवन तुम्हाला गायडन्स करतात की इंटरव्ह्यू कसा फेस करायचा, कसं आपण रिप्रेझेंट करायचं स्वतःला कंपनीसमोर, कसं आपण आउटस्पोकन राहायचं, कसं आपलं कॉन्फिडन्स वाढवायचा आणि इवन तुम्ही कसं रिप्रेझेंट करता स्वतःला ते सुद्धा खूप मॅटर करते. सो त्याच्याबद्दल पण ते खूप गायडन्स करतात. मी एवढंच म्हणेन की एव्हिजन माझ्यासाठी खूप हेल्पफुल होता. सो तुम्हालासुद्धा IT फील्डमध्ये जायचं असेल तुम्हीसुद्धा एव्हिजन जॉईन करू शकता आणि त्याचा तुम्ही मोबदला मिळवू शकता, कारण की मला खूप चांगला फायदा झाला एव्हिजनमुळे. म्हणून मी प्रत्येकाला गाईड करेन की तुम्ही एव्हिजन जॉईन करून IT फर्ममध्ये तुम्ही आपले जागा जमवू शकता. थँक्यू.